1 टीस्पून तेल, थोडंसं जिरं, 2 टेबलस्पून काजू बदामचे तुकडे, 2 टेबलस्पून तीळ टाकून थोडंसं भाजून घेऊ। 1 टेबलस्पून खसखस, अर्धा कप खिसलेलं सुकं खोबरं टाकून थोडंसं भाजून घेऊ। 2 टेबलस्पून तेल, बारीक चिरून घेतलेली फ्रेश कोथिंबीर टाकून कुरकुरीत होईपर्यंत परतवून घेऊ। 1 टेबलस्पून थोडा जाडसर कुटलेला लसूण टाकून परतवून घेऊ। 1 कप बेसन टाकून भाजून घेऊ। 3 टेबलस्पून तेल टाकून भाजून घेऊ। तेल टाकल्यानंतर लो फ्लेम वरती 5 मिनिट बेसन भाजून घेतलेलं आहे। भाजून घेतलेलं साहित्य टाकून घेऊ। 1 टेबलस्पून ड्राय रोस्ट धने जिरे पावडर, 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, पाव टीस्पून हळद, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून आमचूर पावडर, 1 टीस्पून पिठी साखर टाकून मिक्स करून 2 कप बारीक रवा, अर्धा टीस्पून ओवा, थोडंसं मीठ, अर्धा टीस्पून ड्राय रोस्ट जिरा पावडर, पाव कप तेल टाकून मिक्स करून घेऊ। यामध्ये थोडं पाणी टाकून रवा भिजवून घेऊ। रव्याचा गोळा घेऊन सॉफ्ट म्हणून पोळी लाटून घ्यायची आहे। आपण बनवलेला मसाला भरून गच्च तोंड बंद करून घ्यायचं। मस्त खमंग खुसखुशीत करंज्या तयार झालेल्या आहेत आणि रंगही खूप मस्त आलेला आहे।